नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत कोकणातील फेमस रेसिपी, झटपट तयार होणारी आणि पाचक अशी सोलकढी। सोलकढी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे। खोबरं ओलं असेल तर सोलकढी चवीला पण छान होते आणि त्याचा रस पण पटकन निघतो। इथे मी 1 हिरवी मिरची घेतली आहे, जास्त तिखट असल्यामुळे मी एकच घेतली आहे। त्यानंतर 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि इथे मी 7 ते 8 कोकम सोलं नारळाच्या पाण्यामध्ये 15 मिनिटे भिजत ठेवली होती। सोलं भिजवून घेतल्याने रंग छान येतो आणि नारळाच्या पाण्याने टेस्ट पण चांगली येते। आमच्याकडे रोज सोलकढी असते आणि आम्ही ती अशाच प्रकारे बनवतो। आता आपण नारळाचा रस काढून घेणार आहोत। त्यासाठी मिक्सरमध्ये ओलं खोबरं घालूया, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या, थोडंसं पाणी घालूया आणि वाटून घेऊया। प्रथम वाटलेलं खोबरं एका ताटलीमध्ये काढून घेऊया। हे आमचं रोज सोलकढी बनवायचं पारंपरिक भांडं आहे, त्यात आम्ही सोलकढी बनवतो। आता यावरती गाळणी ठेवूया आणि आपण रस काढून घेऊया। अशा प्रकारे आपण रस पिळून घेणार आहोत। हे खोबरं पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया। या वाटून घेतलेल्या खोबऱ्याचा रस काढूया। आता हा सगळा रस मी एका बाउलमध्ये काढून घेते। भिजवलेल्या कोकम सोलांचा रस आता आपण गाळणीने गाळून या रसामध्ये घालूया। यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते। कोकम सोलांना मीठ असतंच, पण आपण कढीसाठी मीठ घालून घेणार आहोत। या सोलकढीमध्ये शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान ढवळून घेऊया। आता आपली मालवणी पारंपरिक सोलकढी तयार आहे। आजचा हा कोकणातील फेमस अशा पारंपरिक मालवणी सोलकढीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।